नमस्ते. आज मी कैरीची चटणी बनवते. पण कैरीची चटणी एकदम मस्त स्पेशल आहे. आजारी माणसांसाठी, डिलिव्हरी झालेल्या बाईंसाठी, सगळ्यांसाठी. ही आपली म्हणजे तोंडाला चव येत नाही त्याच्यासाठी अशी कैरीची, आता कैरीचं सीझन आहे म्हणून आपण अशी चटणी बनवून ठेवायची आणि आपण फ्रीजमध्ये ठेवली तरी पण चालेल. आता मी त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. एक कैरी आहे फक्त. ते थोडेसे 2 चमचे शेंगदाणे घेतले. आपल्याला तेल फोडणीसाठी घ्यायचं आहे, थोडंसं आहे, 2 चमचे मीठ घ्यायचं आहे चवीपुरतं. हे थोडासा गूळ घेतलाय, हळद घेतले पाव चमचा, अर्धा चमचा मिरची मसाला घेतलाय, हे पाव चमचा हिंग आहे, अर्धा चमचा मेथीचे दाणे आहे, अर्धा चमचा आपल्याला मोहरी घ्यायची आहे आणि आपल्याला अर्धी वाटी खोबरं घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, आपण आहे ना पहिलं फोडणी तयार करून ठेवूया, कारण ती फोडणी आहे ना थंड व्हायला पाहिजे. थंड झाली की आपल्याला चटणीमध्ये टाकायची आहे, गरम गरम नाही टाकायची. म्हणून पहिले फोडणी करून घेते. आपलं तेल तापलंय, आता त्याच्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी टाकली की हिंग टाकायचा. हे आता चांगली फोडणी आहे ना तडतडायला त्याची. हिंग पण चांगला भाजला पाहिजे त्याच्यामध्ये. आता तो भाजेल. आता गॅस बारीक करते आणि तवा ठेवते. आता आपला तवा तापलाय. हे पहिले मेथी भाजून घेते. आपल्याला मेथी आहे ना चांगली भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला मेथी भाजली की नाही ती कशी समजायची, अशी तडतड उडते बघा. आपली मेथी भाजली आणि वास पण येतो मेथीचा. थोडा कलर लाल पण झाला होता. लाल पण होतो. आता आपल्याला शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. आपले शेंगदाणे पण भाजून झाले. तर मी गॅस बारीक केलाय. आता त्याच्यामध्ये खोबरा भाजून घेते. हे सुका खोबरा आहे. माणसं विचारतील ओला खोबरा घेतला तर चालेल, पण भाजून घ्यायचा चांगला. आपण सुका खोबरा घेतला ना तर त्याची चटणी चांगली टिकते चांगली. आता तू गॅस बंद केलाय? आता बंद केला. तवा तापलेला आहे ना. खोबरा टाकला आणि गॅस बंद केला. ते खोबरा काढून घेते. आता आपली कैरी चांगली मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याची मी साल काढते. ही कैरीची साल काढून घेतली. आता किसून घेते. कैरी किसून घेतली आहे. ही बघा कैरी मधली पोळी. आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. हे मेथीचे दाणे बघा चांगले वरवंट्याने चेचून घेतले, बारीक करून घेतले. आता आपण पहिले शेंगदाणे टाकते. आता मी शेंगदाणे टाकले. आता खोबरं टाकते. आता आपल्या शेंगदाण्यानी खोबरं वाटून झालंय. आता याच्यामध्ये सर्व साहित्य टाकते बघा. मेथी, गूळ, मिरची मसाला, हळद, मीठ, कैरी. झाली आपली चटणी. आयुर्वेदिक चटणी मस्त. आता ही आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही डब्यात काढून घ्यायची. आता आपली चटणी बघा डब्यात काढून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही फोडणी वाटायची आहे. पहिली आहे ना फोडणीचं करून घ्यायचं असं आणि त्याच्यानंतर चटणी वाटायची, म्हणजे आपली तोपर्यंत फोडणीचं तेल थंड होतो. रेडी झाली. आता कोण पहिलं टेस्ट करणार सांग. इकडे आपली चटणी रेसिपी रेडी आहे. मम्मीने मला चपाती दिली आहे चटणी बरोबर खायला. पण चटणीची खरी मजा तर अशी बोटात घेऊन. तू पण जरा बघ. उपास आहे. जे म्हणतील ना की तू मम्मीला दिलं नाही खायला, तू स्वतः रेसिपी टेस्ट केलीस पहिली, तर आज मम्मीचा उपवास आहे. अजून जरा एकदा खायला वाटते. अशीच का चपाती बनवू नको का हो. तेवढी टेस्ट करायला पाहिजे म्हणून चपाती दिली. ही चटणी गोड सुद्धा लागते. गोड लागणार, त्याच्यात गुळ टाकलाय म्हणून मी तेच बोलतो की काय विसरलो कशामुळे गोड लागते. ते गोड पण लागते कैरीची, जरा त्याला आंबटपणा पण एकदम टोटल एकदम फ्लेवरच येते. एकदम मस्त, एकदम छान वाटते आणि एकदम ही हेल्दी आहे. चटणी आपण अशीच बनवते तर नॉर्मल काय त्याच्यात नसतं, पण याच्यात मेथी सुद्धा आहे आणि मेथी आपल्या शरीरासाठी किती हेल्दी असते. बाकीचे सर्व आपल्या घरगुती वस्तू किती सर्व सामग्री आहे त्याच्या एवढ्याच चटणीमध्ये. तर ही चटणीची टेस्ट म्हणाल तर एकदम छान आहे. चटणी बनवल्याबरोबर बनतो. अजून 2-3 कैरी आणले असतेच तर बरं झालं असतं. त्यांनी अशीच मला आवडते म्हणून त्याला वाटलं आंबे आवडतात म्हणून त्याला वाटलं कैरी आवडते. तर मी अशी कैरी कधी कच्ची खाल्लेली नाही आणि मी कैरी कधी खात पण नाही. तर म्हटलं चटणी बनवते. आता चटणी बघितल्यावर म्हणतो 2-3 कैरी अजून आणले असते तर मस्त झालं. 3 वेळा मी खाल्लं तरी माझ्या तोंडाला पाणी सुटलं इकडे. तुम्हाला पण तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं की नाही मला कमेंट मध्ये सांगा. चटणी नक्कीच करा. हेल्दी चटणी सर्व आहे. वस्तू आपल्याकडे असतातच, फक्त कैरी नाही भेटत. आता समजा भाजीला वगैरे गेला तर तुम्ही कैरी आणू शकता. कैरी भेटणार. आता तुम्हाला मार्केटमध्ये कैरी आलेली आहे. सर्व चालू झालेलं आहे, पण तरी पण आपण सांभाळून जायचं. तोंडाला मास्क घालून किंवा रुमाल बांधून असं जायचं. आणि असंच जरी बाहेर गेलात ना तरी पण रुमाल बांधायचं तोंडाला. अजून सांग ना तू चांगलं काहीतरी.
चांगलं म्हणजे रेसिपी एवढी चांगली झाली आहे, मला ते बाहेरचं काहीच लक्षात येत नाही. जेव्हा अशी रेसिपी बनते तर बाहेरचं मी सर्व विसरून जातो. रेसिपीची टेस्ट एकदम म्हणजे एकदम भारी झाली. चटणीच्या प्रकारमध्ये ही अशी चटणी तुमच्या ताटात असलीच पाहिजे आणि नक्कीच बनवा. आणि बनवल्यानंतर आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला चटणी कशी वाटली. व्हिडिओला लाईक करा. चटणी बोलला चुकलो. चटणी कशी वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा. आणि चटणी आहे ना 1 दिवस बाहेरच ठेवायची, नंतर आपण उरली तर फ्रीज मध्ये ठेवा, नाहीतर तुम्ही एका दिवसातच संपून टाका. म्हणून तुम्ही आहे ना होत पर्यंत तुम्ही जास्त कैरी आणा आणि जास्त चटणी बनवा. लास्ट व्हिडिओमध्ये बघा मी कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये फास्ट फॉरवर्ड केलं होतं मम्मीचं. अजून पण मी बटन नाही दाबलं ना इकडे ऑफचं, ते चालूच राहणार आहे.